Welcome back, dear aspirants, in our new video. If you are new to our channel, my name is Yogesh and today's video is all about preparation of prelims. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की 2 जानेवारी ही येणाऱ्या प्रिलिम्सची डेट जाहीर झाली आहे. तर आपल्याला हातामध्ये बराचसा वेळ असल्यामुळे मी एकदम नवीन सारखं बिगिनिंगने अभ्यास करणार आहे, जेणेकरून सगळे टॉपिक कव्हर झाले पाहिजे आणि जे टॉपिक मी कंबाईनच्या वेळेस केलेले आहेत त्यांना फक्त मी एकदा रिवाईज. आज दुपारी वाचलेला संख्या चॅप्टर मी आता व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे आणि महत्त्वाची आकडेवारी नोट डाऊन करून घेणार आहे. तर आता रात्रीचे 3 वाजत आले, तर उद्या सकाळी भेटूयात. गुड नाईट डिअर ॲस्पायरंट्स. तर मी सकाळी 9ला उठून चहा नाश्ता वगैरे सगळं आवरून 10 वाजता अभ्यासाच्या टेबलवर आहे. फर्स्ट सेशन ॲज युजल इकॉनॉमिक्सचं असेल. जसं की तुम्हाला माहीतच आहे की मी एक नवीन म्हणजे सेकंड MPSC घेतला, जो की आता आपला तर I'll just quickly install PC and start my next session. तर मी PCमध्ये MPSCचा एक फोल्डर म्हणून घेतला, त्यात महत्त्वाच्या ई-बुक्स PDF टाकून घेतल्यात. सेक्शन मेन्सचा एक सेक्शन, NCERTच्या बुक्स, मॅप्स, YCMOच्या बुक्स. तर नेक्स्ट सेशनमध्ये मी इंडियन जिओग्राफीचं करणार आहे. मी PCमध्येच त्यात हायलाईट करून ठेवणार, जेणेकरून जेव्हा मी रिवाईज करेन तेव्हा मला फक्त मोजके पॉईंट बघावं लागतील. आता तिसऱ्या सेशनमध्ये जो काल आणि आज जिओग्राफीचा अभ्यास केला होता त्यावरचे क्वेश्चन पेपर आणि PYQs सॉल्व करतो. घराजवळ देवी बसल्या असल्या कारणाने 6 ते 9 पर्यंत तिथे गाणे वगैरे राहतात, तर त्या वेळेत अभ्यास होत नाही. तर मी त्यावेळेस जेवण वगैरे करून 9 वाजता अभ्यासाच्या सेशनला सुरुवात करेन. तर 9 वाजता जेवण वगैरे करून माझ्या अभ्यासाच्या टेबलवर. तर या सेशनमध्ये मी झुलॉजीचा अभ्यास करणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
तर 3 तासाचं सेशन नंतर पाय थोडे जाम झालेत तर थोडे पाय मोकळे करून येतो आणि लगेच थोड्या अर्ध्या घंट्याने नेक्स्ट सेशनला सुरुवात करतो. आपला आजचा टार्गेट कंप्लीट झालेला आहे. मी लगेच क्विकली टू डू लिस्ट बनवून घेतो आणि आज जे अभ्यास केला ते टिक मार्क करून घेतो. रात्रीचे 2:30 वाजलेत. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन स्टे होम, स्टे सेफ अँड कीप स्टडिंग. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Peace.